वरदा हरि विठ्ठल सद्गुरु ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वंशी विभूषितकरान्नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. प्रपन्नपारिजाताय तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. सर्गस्थित्यन्तकर्तारौ भक्तिगम्यावगोचरौ उमामहेश्वरौ वन्दे सत्कृपासरिधर्णवौ. विद्यानिधि वरद संकटराशिनाशी बुद्धिप्रकाशत असे स्मरता जयासी. ज्याच्या कृपे सकल इच्छित पूर्ण होय त्या श्री गणेश चरणी प्रणती मरीय. विदास तव शारदे म्हणती काव्य जाते जन महाकवि हृदय तुझे असत सर्वदा आसन. न येत रस वाङ्मया प्रति तुझा प्रसादाविण सरस्वती तुला असो मम पुनः पुन्हा वंदन. जगदीशा हरि हे सुखकंदा भीमा तटवासिया मुकुंदा. जय परमेशा जय अविनाशा तव चरणांची मजसी आशा. लभ्यन जे पदयती तपीते मन मन त्यांची इच्छा करीते. वेडे पण हे कळते मजसी संत वचन परिदे धीरासी. ना योगाने ना तप करिता भक्ती बळेच तुम्ही वश होता. सत्य वचन ते संशय नाही पंढरी माझी अनुभव येई. पाय ठेवण्या पुरले नाही तुला वामना सर्व विश्वही. पुंडलिकाच्या एक विटेवर तोच विठोबा तू होशी स्थिर. अनंत रूपा मग हृदयी मम निवास दुष्यक नाही. हृदय हि माझे कठीण विटे सम आळ पुरीव इतुकी ही. जय हरी सुख कंदा मेघ श्याम मुकुंदा जय हरी सुख कंदा. तव पद देवा नसता हृदयी कृष्ण कथेची शुभ गंगाही. स्रवेल कोठून सांगा सांगा मला कोरडा ठेवू नका गा. वयास ज्याच्या वर्ष पाचवे शब्द बोबडे जये वदावे. कैतो स्तवना यथार्थ तो ध्रुव अशी योग्यता शंखातहि तव. अशा ऐकिल्या कथा कितीतरी विश्वासे मी म्हणून पदाधरी. आता उपेक्षू नको विठाई दीनवत्सले माझे आई. ज्ञान भास्करा श्री ज्ञानेश्वर भवत्पदावर ठेवितसे शिर. जाणे केवळ जा गोविंद तो गीतार्थ हि केला विशद. अभंगवाणी प्रसिद्ध ज्यांची भंग करीत जी भीती भवाची. तुकाराम जे वरिष्ठ संती चरणी त्यांच्या एक विनंती. महाराज जन अडव्या रानी भरले होते त्यासी योग आणिला उद्धाराचा. झाडून संत पथासी जय हरी सुख कंदा. तितुक्याने ना परिभागते कृपया अमुचा धरा कराते. तरीच भक्तीच्या जाऊ गावा हरिदर्शन आम्हासी घडवा. रामदास गुरुराज दयाघन किती किती करू तुम्हास वंदन. तुमच्या शब्दांच्या सामर्थ्ये अधपती तसे राष्ट्रवरी. स्मशान भूचे आनंद भुवन झाले प्रसाद तव त्या कारण. शरण आदरे भवत्पदाला असो शिरावर हस्ता पुला. भक्तिरसाचे पाट जयानी वाहवुनी उद्धरली अवनी. सावरिले पडत्या धर्माते नमनतया सकल हि संताते. शिर घेऊन तळहाती लढले धर्मास्तव जे वीर. देशास्तव तनु झिजली ज्यांची नमनतया बहुवार. जय हरी सुख कंदा. साई पंडित गुरो वामना शिरसा वंदन तुमचे चरणा.
कृपा दृष्टीने अवलोकावे, श्रीमंता मज सहाय भावे. दास दीन हा सद्गुरु राया, गणून आपुला धरिला हृदया. महाकृपेची पाखर घालून, राज सुता सम केले लालन. आपुल्या महतीचे चांगावे, दुबळ्या वाचे किती मी गावे. नमन स्नाने तव पद गंगा, मतिमल माझा नेवो भंगा. विनती चरणी जवळ असावे, कृष्ण कथामृत हे वदवावे. नुसते दाबून अन्नन भागे, बालकास भरवावे लागे. कृष्ण चरित हे मुळात मोठे, अधिकची विचार करिता. क्षितिज जसे का वाढत जाते, उंच चढवणे बघता. जय हरी सुख कंदा. मत्स्य नरहरी वामन भार्गव, अथवा रावण हंता राघव. अंश भाग असुनी विष्णूचे, अपार आहे चरित्र त्यांचे. श्रीकृष्णाचे पूर्णांशाचे, चरित कसे मग गावे वाचे. कुणा देखवे प्रखर असारवी, अंश हि ज्याचा डोळे दिपवी. कुंठित होती थोर थोर कवी, कृष्ण कथा ती मी का गावी. शेष धरी कष्टे भूगोला, इच्छित त्या उचलण्या विरोळा. कृष्ण चरित्राची महती ती, आणिक माझी कवित्व शक्ती. परस्परांची करिता तुलना, खंडीलाही पुरी रतीना. असून याची पुरती जाणीव, हाव कथेची धरिली. तेनच अभिमानी हो मजसी, भाग गोष्ट ही झाली. जय हरी सुख कंदा. श्री नारायण राव भूपती, पटवर्धन वंशीय सन्मती. हृदय रत्न जे सती उमेचे, शासन करिजो मिरजपुरीचे. आग्रह मजतो करी नरपती, चौपाईच्या चाली वरती. कृष्ण चरित्रा करणे गायन, श्री तुलसी जेवी रामायण. नाही म्हणणे शक्य न मजसी, कृतघ्न व्हावे कसे तयासी. या राज्याच्या अन्नावरती, पूर्वज माझे जगले असती. त्यातून आणिक पुन्हा असेना, पिता करिजे तृप्त तत्क्षणा. अमृत प्यावया सुमधुर असले, पराग्रहाचे कारण कसले. वत्सा म्हणून वदती गुरुवर, घे मम कार्य श्री हे. आज्ञा कैसी मूडू यास्तव, भजलो मदहानो हे. जय हरी सुख कंदा. मेघ श्याम मुकुंदा, जय हरी सुख कंदा. पावन करिजे नुसते स्मरता, यत्स्पर्शे ये मोक्ष चिहाता. अशा जान्हवी जली नाहणे, कुणास असते नको मनाने. तसेच या श्री कृष्ण कथेसी, अवगाहन ये मम भाग्यासी. इच्छित तेची चालून आले, पूर्व पुण्य जणू मूर्त उदेले. कृष्ण कथेचे असंख्यात गुण, एकच त्यातील करीतो वर्णन. दुर्लभजी शांती इतराते, ती या योगे खचित लाभते. ब्रह्मनिष्ठ बुद्धीचा सागर, ज्ञान नभीचा जणुका दिनकर. व्यास महर्षी रचुनी भारत, धर्मादी पुरुषार्थ विवेचित. लिहिली नाना परी पुराणे, नवरस मंडित विस्ताराने. 4 भाग केले वेदांचे, सार काढिले उपनिषदांचे. तर्कबुद्धी निकषावर केली, जिज्ञासा ब्रह्माची. सतत चिंतिले तत्व, परीना शांती होत मनाची. जय हरी सुख कंदा. अंती त्यासी कथिती नारद, शुष्क खलेना स्थिर हो पारद. दिव्य औषधी त्या स्थिर करीती, तसेच चित्ता कृष्ण कथाती. विदुषी झाली शिकुन बहु जरी, उपवर कन्या कृतार्थना तरी. व्यासा तेवी तुमची वृत्ती, जोन अर्पिता भगवंता प्रती. व्यासे रचिले म्हणून भागवत, जेथ उसळते कृष्ण कथामृत. प्रसन्नता ये मग हृदयाते, शरदाने जणू जलाशयाते. याच कथेच्या श्रवण रसा प्रतलोलुप झाला भूप परीक्षित. मृत्यू उभा असताही पुढती, कथा परिसता लवना खंती.
ती गोडी या कृष्ण कथेची आजवरी नित्य नवीची आद्य कवीची जणू का प्रतिभा रम्य उषा प्रतिदिनी वा नभा व्यासवर्णिता कथा म्हणूनही सज्जन गातची आले मीरा कवी जय देव रंगले सुरदासादिक भुलले जय हरी सुख कंदा याच कथेच्या रसदोभाने प्रवृत्त मी येथ नयानी गरुड भरारी ज्या आकाशी तेथ जशी का उडते माशी परी तुमचिया आधारावर महाराज मी होईन पार तुम्हा विनविले याच कारणे मज दीनाचे सहाय्य करणे अज्ञ काढितो सुरेख अक्षर शिक्षक त्याचा हात धरी जर उंच फळ हिये बाळा हाती वडील तया जरी उचलून घेती शीड सुकाणू भवत कृपेचे होडीला मम मिळता साचे काठिण्याचा तरेन सागर विघ्न वीची उसळती जरीवर प्रसाद तुमचा हाच वसंत मम बुद्धीच्या शून्य वनात फुलविल सुमने पानोपानी सुरभित जी का कृष्ण कथेनी पुरे कशाला शिणवू वाचा जननी जाणे हेत शिशूचा कुमुद वनासी विकसित करणे सुधा कराते नको सांगणे अहो संत जन पुन्हा एकदा वंदुन तुमच्या पदारविंदा कृपा जलाने होऊन सिंचित आरंभित मी कृष्ण कथामृत मुनि सहदानव पीडित भूमी गोरूपे विष्णुसी विनवी माझा भार हरावा जन्मुन मानव वंशी जय हरी सुख कंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुख कंदा भूचे करुणा भाषण परिसुन तिज आश्वासन दे करुणाघन घेईन तुझसाठी अवतार करीन गे दुर्जन संहार केवळ या आशीर्वचनाने गमे हायसे मही कारणे तीरवायुही नुसता जेवी ग्रीष्म तप्त पथिकास शांतवी परतुनी येता शिवरयानी नारदास कथिले हर्षानी आता जन्म घेणार रमावर करण्यासी दुर्जन संहार आनंदित नच नारद झाले शून्य मने म्हणती ते यात काय तरी विशेष ज्याचा हर्ष होत तुम्हा ते जय हरी सुख कंदा प्रखर वज्र वेगे कोसळले शेणाचे नी गोळे फुटले गजराजाने पायाखाली अहो म्हणे ढेकणे चिरडिली श्री सूर्याने प्रखर मयूखी काय सुकविणे नुसती डबकी शंकर उघडी तिसरा डोळा तये म्हणे जळला पाचोळा तसेच हास्यास्पद हे तुमचे आश्वासन मज वाटत साचे कर्तुम शक्तितयाने क्षुद्र दुष्ट वधण्यात वेचणे जन्म सातदायाने धरिले आणि नुसते दुर्जन वधिले तेच जरी करणार पुन्हा तो म्हणेन जन्मा उगीच येतो कथितो त्यासी जाऊन आता कशास हे श्रम करिसी शस्त्र वैद्य का थोर पाहिजे साधारण काट्यासी जय हरी सुख कंदा असे ऐकता नारद भाषण बघतची बसले नुसते मुनिजन पारख थोरांच्या हेतूची सामान्याते होईल कैची यज्ञयाग निर्विघ्नपणाने पार पडोनी त्याच बळाने सुख मिळवावे स्वरलोकीचे परम साध्यते हेच जयांचे सकाम कर्मामध्ये चरमती सदा वासना वसते चित्ती असे लोक कोठून जाणती निरीच्छशी निरुपाधिक भक्ती वात्सल्याची कामविहीना शिशूस यावी कशी कल्पना आईची ती गरज भासते स्तनपाना पुरतीच जयाते हिमधर सुंदर गौर कलेवर नारद अरुणांबर धारी छेडित सुस्वर विद्युत भास्वर वीणा श्रीवर भजन करी ज्याचे अंतर करुणा नरभर उद्धरण्या नरभूवरचे क्षीरसागरा जाई सत्वर मंदिर जे श्री विष्णूचे क्षीरार्णवतो अतिशय सुंदर सुवर्ण कणवालुका तटावर
नसे अंतना पार तदीय संस्कृत भाषेचे जणू वाङ्मय कुंदमोगरा जुईवा जाई शुभ्रवर्ण त्या कमलाचाही परी क्षीरसागरी पसरला असे धवलिमा काही निराळा शील संपदा पतिव्रतेची उज्ज्वल कीर्ती आद्य कवीची आणि शिवाचे हास्य मनोहर चंद्रकरानी वितळविले जर मोत्याच्या पात्रात घेऊन मंथन करिता हंस पिसानी येईल जे नवनीत तयावर क्षीरार्णव हा तसाच सुंदर अमृत कौस्तुभादिकजी रत्ने याच निर्मिली क्षीराब्धीने संपत्तीची होय देवता लक्ष्मीचा त्या हाची जनिता हे मानके मोती हेची शंख शिंपले येथे पुरविता तिजे सकल मनोरथ वृक्ष असे तीराते जय हरी सुख कंदा अशा मनोहर दुग्ध सागरी श्रीमंतांची रमली स्वारी शेषतनूचे मृदुल शुभासन नीलमण्या जणू सुवर्ण कोंदण नाभी कमली बसून विधाता पठण करीतसे वेद संहिता गरुड उभा कर जोडून पुढती ठेवून दृष्टी चरणावरती सेवाया हरिचरण सरोज घेत इंदिरांकावर निज परिकरवे ना तिज संवाहन पद कोमलते कर कमलाहुन स्तवन हरीचे करीत तुंबर त्या भजनाचे मंजुलसे स्वर मंद वायुच्या सने पसरती तीर वृक्ष जणू तयेच डुलती भजनाच्या त्या आलापानी नारद रंगून जाती आगमनाचा हेत विसरले स्वये साथही देती जय हरी सुख कंदाय श्री नारायण जय नारायण करुणा घन हरि पंकज लोचन दीन जनोद्धर भक्त प्रिय कर विश्वंभर नाम पाहि रमावर देहभान हर पर्यतयांचे नाम स्मरता भगवंताचे कंठ दाटुने गहिवर लास्वर ओघळती अश्रुबालावर उभे सर्व रोमांच तनूवर भक्तीसी जणू फुटले अंकुर एकच घुमतो चहूकडे स्वन श्री नारायण जय नारायण ध्वनी लहरीनी त्या भजनाचे डोलविले हृत्कमल हरीचे शब्दभृंग उमटले तेथुनी परिपूरित जे प्रेम मधुनी सुस्वागत तवा सोनारला अससी कुशल ना सांगे हृदयवनाचा वसंत मजतू भेटला सती अंगे जय हरी सुख कंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुख कंदा स्निग्ध वचन ते घन गंभीर ऐकून नारद ये भानावर जवळी येऊन नम्रपणाने मस्तक ठेविले श्रीचरणी चौहाते त्या देयालिंगन प्रेम भराने श्री नारायण पुरुषार्थानी जणोचारही भक्तिभाव हा धरिला हृदयी भक्तवरावद काय कारणे तुवा मजकडे केले येणे वदत नारदा पंकजलोचन सहजनसे हे तुझे आगमन नारद सस्मित मुखे म्हणाले उपकारांचे डोंगर झाले देवा तव आमुच्या शिरावर याच कारणे आलो इथवर उपकारांचे झाले तरी ते ओझे हलके नसते पुन्हा जन्म घेऊन महीवर भरका घालिशी त्याते जय हरी सुख कंदा नाशभावयाचा होणार उपकारांचा भार पुन्हावर कोण करील हा बुडता धंदा घ्यावाना अवतार मुकुंदा विस्मित होऊन देव म्हणाले भाषण तवनच मला कळाले अवतारांचा हेतू तुझशी विदित सोनी काहे वदसी वा वा देवा मलाच म्हणता वेड बळाने का पांघरिता सोपे निद्रित नर जागविणे जागृत केवी जागा करणे सूज्ञ तुला सर्वज्ञ मानिती तरी न कैली काय परिस्थिती वैकुंठासी टाळे बसले नगर यमाचे गजबजलेले तुम्ही 7 अवतार घेतले किती तारिले सांगा मत्स्य कूर्म वा वराह तिसरा जन्म फुका श्रीरंगा जय हरी सुख कंदा 4थ्या अवताराचे ठाई किती तरी आडंबर होई
थोर गर्जना मही तडाडे, तरले एकच पोर बापुडे. पुढे बोलण्यास सोयच नाही, तुम्हीच केली भिक्षांदेही. नाव कशाला उद्धाराचे, अधःपतन केले तबलीचे. ज्याने वधिली आपुली आई, इच्छावे त्याकडून काही. उद्धाराच्या कामासी या रागीट माणूसा गदिवाया. 5-6 पुरच्या अवतारी, उद्धरिले नल अंगद शबरी. पवनात्मज सुग्रीव विभीषण, येच संपले तव रामायण. असा तुझा परिवार चमकुला, काय असावा देवा. आम्रतरुसी शोभतातका, 4-8 पाने वा. जय हरी सुखकंदा. वैकुंठातील शून्य मंदिरे, काय तुला रुचतात मुरारे. लोकन नरकामध्ये मावती, नित्य नवनव्या पेठा वसती. प्रथम प्रतिज्ञा तव ऋषिकेशी, उद्धरीन मी संत जनासी. तिचे दिसत झाले विस्मरण, करिताना दुसरीचे पालन. आता 8व्या वेळेसी तरी महत्व दे पहिली समुरारी. तुझ्या हातुनी हे न घडे, जर नको आम्हासी तव अवतार. तुझे जनन होऊन महीवर अनुभविती, जर नरकासी नर. तरी अधिक ना खचित तयाहुन, दुर्जन मुचे करीती पीडन. इहलोकी अथवा परलोकी, नरकच भाली असला. तुमच्यास्तव मी दुर्जन वधिले, हा बडिवार कशाला. जय हरी सुखकंदा. असे ऐकता नारद भाषण, लक्ष्मी ये पतिसाह्या धावून. संतची आता कोठे उदरी, थोडे होते ते उद्धरिले. यात नसे अपराध हरीचा, दोष असे हा तुम्हा नरांचा. संत भावया सिद्ध न कोणी, लाभतसे फल जशी पेरणी. नारद यावर म्हणे उसळुनी, हाही दोष हरीचा जननी. हा न कुणासी संत होऊ दे, भुलवित त्यासी नाना छंदे. आमिष कुणा दावी स्वर्गाचे, कुणा धनाचे कुणा यशाचे. कंठी बांधित कुणा कामिनी, क्रोध मत्सरा उपजवी मनी. स्वतःच मोहा कारण होऊन, मोहितास दंडावे. अनार्य नीती ही त्या परिका, ईशेही वागावे. जय हरी सुखकंदा. त्यातून देवी पुन्हा असे बघ, पाप्यासीची अवश्य तारक. पथ्याने जे नित्य राहती, कशास त्यांना वैद्य लागती. अघमलहर पावनी गौतमी, मलिनांच्याची येते कामी. काय अर्थ जरी करील पयोधर, शेत सोडून वर्ष तळावर. शुद्ध शांत ज्यांचे आचरण, मुक्त चिते त्या कशास तारण. रत्नन देवी परप्रकाशित, चंदन कोणा गंधन मागत. पुढे नारदा सांग मला तू, काय मनी तव आस. पूर्ण करीन मी वदे रमावर, आहे ना विश्वास. जय हरी सुखकंदा. पुरा भरवसा तुझा असे मज, म्हणून येथवर आलो आज. सर्व लोक देवा उद्धरणे, याहून दुसरे नसे मागणी. चुगलखोरा चोर असो तो, परदारे सह अथवा रमतो. शरण पदातव येता भावे, मागील दोष तुम्ही न बघावे. अघराशीही असून तरावा, जो जो तुमचा म्हणविल देवा. गोदेला ये मिळण्या मोरी, घान म्हणून 3 अभेरी. मर्त्य जन्मतो मर्त्य शिक्षणा, ऐसे कथिले असे पुराण. सांग परी मजशी ऋषिकेशी, काय तू आशिक विले जनासी. प्रसंग येती घडोघडीला, गाठ खलासी प्रतिक्षणाला. धर्मा धर्मी भ्रमित अंतरे, तदा कुठे शोधणे तुला रे. उदात्त चरिताचा आदर्श, व्यवहारी नितना कामास. चलन म्हणून काय चालले, मूल्यवान जरी रत्न जाहले. उन्नत तल चारित्र्य असावे, प्रतिदिन परिसंसारी. बोध तुझा पथदर्शक होवो, देवाया अवतारी. जय हरी सुखकंदा. मेघश्याम मुकुंदा. जय हरी सुखकंदा. 7 जन्म तव अपूर्ण देवा, आता पूर्ण अवतार धरावा. लोकानी हा सदा रहावा, 8वीत तव जन्म 8वा.
प्रत्येकाच्या हृदयामध्ये तव भक्तीचा उदय होऊ दे. श्री नारायण जय नारायण दुजे नकानी येवो याविण. सर्वांच्या पापांचा भार घेतो मी माझ्या डोक्यावर. नको मला सुख नको मोक्षही शतदा भूविन गर्भवासही. पापांचा मज सर्व दंड दे सुख आर्तांचे परी बहु दे. अशक्य जरी हे असेल सगळे मिटली देवा माझे डोळे. पुढे न बदले नारदास हरिचरण घट्ट मग धरिले. पूर लोटला नयनाश्रूंचा प्रभु हृदय हि गही वरले. जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा. धन्य नारदा ही तव वृत्ती कोण परासाठी कळवळती. उगीच तुम्ही नच संत जनानी मला बांधिले भावबळानी. घे हे देतो तुझा आश्वासन पतितोद्धारासाठी येईन. यादव वंशी धरीन जन्म आदिपुरुष जा वंशासोम. ऐकता अशा वचास हर्ष फार नारदा. बोलला रमावरास शीर्ष ठेवुनी पदा. माय बाप तू खरा अमापताप वारिणे. शांत शारसे मदीय अंतरंग रंगले. लोकासी कथितो आता सकल हे जाऊन याभुवरी. आनंदून करा महोत्सव तुम्हा तारावयाये हरी. पापी ही असला कुणी परिजरी सेवील भावे पदा. होनी परिहार मादिल पुढे येतील ना पदा. गोपाल कृष्ण महाराज की जय. हरे नमः हरे नमः हरे नमः.